तो शब्द तुम्ही ज्या ठिकाणी आम्हाला दिला होता तो सेंगरच्या पायथ्याला जी आमची पवित्र भूमी आहे तर शिवसेना अन्याय सहन करणारा पक्ष नाहीये। त्यांच्याच पायात पाय घालून त्यांनी पराभव केलेला आहे। राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अजितदादाला घाबरून कोणीही प्रचाराला येत नव्हते की आम्ही तुतारी हातात घेतली, या विधानसभेला तुम्ही मशाल हातात घ्या। लोकसभेला शिवसैनिकांनी केलेली मदत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि त्यांचे संपूर्ण वरिष्ठ जे आहेत ते जर विसरणार असतील की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसैनिक त्या ठिकाणी चार पावलं पुढं होता, तर मागच्या वेळेस 2019 जी राष्ट्रवादीची ताकद होती ती ताकद आता राहिलेली नाहीये। बारामती लोकसभा निवडणुकीत मदत करण्याच्या मोबदल्या शिवसैनिकांवर अन्याय होऊन देणार नाही, त्यांना मतदारसंघातील विधानसभेची जागा सोडू असे म्हणत कडकवासला मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याचे आश्वासन राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी दिला होता असा दावा कडकवासल्यातील शिवसैनिकांनी केलाय। आता त्या शब्दाला जागण्याची वेळ आली असल्याचे मत कडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी व्यक्त केले। आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या वाटाघाटीत शिवसैनिकांच्या भावनांचा विचार केला जात नसल्याचे म्हणत जर हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडला तर खडकवासला मतदारसंघात असहकार पुकारण्याची भूमिका शिवसैनिकांनी आज एक बैठक घेत व्यक्त केली आहे। पाहुयात नेमकं काय म्हणाले शिवसैनिक। खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा ज्यावेळेस निवडणुका डिक्लेअर झाल्या खासदारकीच्या त्यावेळेस सुप्रियाताई आणि रोहित दादांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही हा शिवसेनेला खडकवासला मतदारसंघ सोडू आणि त्या जोमाने आम्ही सर्व कामाला लागून सुप्रियाताईला या ठिकाणी आम्ही लीड दिलेला आहे। संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यावरती इथला खडकवासला मतदारसंघातील शिवसैनिक नव्हे तर पुणे जिल्ह्यातील शिवसैनिक हा खरंच मनापासून प्रेम करतो, परंतु ताई तुम्ही आमच्यावरती अन्याय करू नका, कारण शिवसेनेनी तुमच्या बाजूने तुमच्या बरोबर राहून तुम्हाला इथं खडकवासल्यामध्ये मताची आघाडी मिळून दिली होती। आणि रोहित दादा पवारांना मला आपली विनंती आहे की तुम्ही आम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द तुम्ही असा कुठे दिला नव्हता, कारण तो शब्द तुम्ही ज्या ठिकाणी आम्हाला दिला होता तो सेंगरच्या पायथ्याला जी आमची पवित्र भूमी आहे, जे तानाजी मालुसरेंचा आणि शरद मामांचा जो वारसा आहे त्या सेंगरच्या पायथ्याला रोहित दादा पवार यांनी आम्हाला शिवसेनेला शब्द दिला होता की तुम्ही हे लीड तोडा आणि सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मतदान निवडून आल्यानंतर खडकवासल्याची जागा आम्ही शिवसेनेला नक्की सोडू असा शब्द रोहित दादांनी दिला होता। सुप्रियाताईंनी नेहमी आम्हाला भाषणामध्ये सांगायच्या की शिवसेनेवरती मी अन्याय करणार नाही, राष्ट्रवादीपेक्षा मी शिवसेनेला जास्त मानते। मग जर ताई तुम्ही भाषणामध्ये हे बोलत होता तर ताई तुम्ही आमच्या अन्याय करू नका। बस ताई आम्हाला एवढं तुम्हाला सांगायचं आहे, जर अन्याय झाला तर शिवसेना अन्याय सहन करणारा पक्ष नाहीये, अन्यायाला तोडीस तोड उत्तर देऊ शकतो, त्यामुळे ताई तुम्ही आमच्या अन्याय करू नका। खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची एकजूट असलेली आपण आता इथे पाहत आहे। सलग 4 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचा या मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे। आपण मागच्या वेळेस जी आम्ही निवडणूक लढवली होती 2019 त्यावेळेस महायुती म्हणून या निवडणूक लढवली होती, त्यावेळेस भीमराव तापकीर जे महायुतीचे उमेदवार होते शिवसेनेमुळे 2595 मतांनी ते विजयी झाले आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे जो महाविकास आघाडीतला एक आमचा भाग आहे त्यांचं आजचं चित्र पाहिलं तर 4 बाजूला 4 उमेदवार फिरतायत, तसं शिवसेनेचं चित्र नाही आहे। शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते आज आम्ही एकत्र आहोत आणि एकजुटीने आहोत, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी मतदारसंघ मिळावा अशी आमची भावना आहे। आम्ही निश्चितपणाने या मतदारसंघावर भगवा फडकवू। तुम्हाला काय वाटतं 4 मधले 1 उमेदवार भेटले 3 दुसरीकडे जातील? 100% आज आपण चित्र पाहताय ते 4 बाजूला 4 आहेत, नक्कीच प्रचार काळात पण ते एकत्र येतील असं वाटत नाही, कारण की 2009 2011 2014 आणि 2019 या चारही निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यांच्याच पायात पाय घालून त्यांनी पराभव केलेला आहे। आणि हे चित्र पाहायचं नसेल तर हे या ठिकाणी आम्हाला मशालीवर लढायसाठी या ठिकाणी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळावी अशी आमची पक्षप्रमुखांना आम्ही विनंती केलेली आहे। खडकवासला हा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेच्या बाजूने राहिलेला आहे, ह्या इथे जे वोटर आहेत ते बऱ्यापैकी उद्धवसाहेब शिवसेनेला मानणार आहे। आत्ता महाविकास आघाडी झाली त्यावेळेस हा बारामती लोकसभा मतदारसंघ हा सुप्रियाताईंना देण्यात आला, त्यावेळेस सुप्रियाताईंचा प्रचार आम्ही भरपूर केला। त्याच्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये अजितदादांच्या मिसेस सुनित्रा वहिनींला हा येथे मतदारसंघ लढवण्यासाठी आणलेला आहे। त्यावेळेस खडकवासला मतदारसंघामधील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे अजितदादाला घाबरून कुणीही प्रचाराला येत नव्हते, त्यावेळेस सुप्रियाताईंचा प्रचार हा शिवसैनिकांनी
केलेला आहे, न घाबरता शिवसैनिकांना त्रास झाला तरी शिवसैनिक डगमळले नाही, काय नाही। शिवसैनिक हे निवडणूक जिंकेपर्यंत सुप्रियाताई सुळेंच्या मागे होते। तसेच बारामती येथे झालेल्या एका शिवसैनिकांच्या मीटिंगमध्ये आम्हाला पवार साहेबांनी आश्वासन दिलं होतं की मी शिवसैनिकांवर कोठेही अन्याय होऊ देणार नाही। त्यामुळे आमची एकच मागणी आहे की आता तुम्ही दौंडला प्रवेश घेतलेला आहे, तिथं राष्ट्रवादी पवारसाहेबांचं लढणार आहे, तुमचं इंदापूरमध्ये प्रवेश झालेला आहे आणि बारामती हा त्यांचाच घरचा मतदारसंघ आहे। उरल्या भोरव्याला मुळशीला काँग्रेसचे आमदार आहेत, पुरंदरमध्ये आपले काँग्रेसचे आमदार आहेत। तर आमच्या सर्व शिवसैनिकांची एकच कळकळीची विनंती आहे की हा खडकवासला मतदारसंघ हा शिवसेनेसाठी त्यांनी सोडून द्यावा, ह्यासाठी जास्त आग्रही करू नये। आणि जर मतदारसंघ नाही सुटला तर ह्याचे परिणाम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला भोगावे लागतील, ह्याचा अनुभव आपले आमदार भीमरावांना तापकीर यांना आलेला आहे। गेल्या वेळेस शिवसेना भाजपची युती ऐन टाईमात झाली, ती झाल्यामुळे भीमरावांना कुठंतरी 2100 मतांनी कट्टाकट्टी निवडून आलेले आहेत आणि सुप्रियाताईंना जे 45-50 हजाराचं लीड तोडता आलेलं आहे हे शिवसेनेमुळेच तोडता आलेलं आहे खडकवासल्यामध्ये। आणि त्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रियाताई या 1.5 लाखांनी निवडून आलेले आहेत, तरी या साई मतदारसंघात आमचे 2-2.5 लाख मतदार आहेत। तर सुप्रियाताईंनी विसरू नये की हे शिवसैनिकांच्या कृपेमुळे आपण ह्या मतदारसंघात पुन्हा खासदार झालेलो आहे। बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघ पूर्ण शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो। गेले अनेक वर्ष या भागामध्ये शिवसेना अतिशय कार्यरत आहे आणि खडकवासला मतदारसंघ 2009 साली निर्माण झाला, जो कॅन्टोनमेंट विधानसभा मतदारसंघ आणि मुळशी विधानसभा मतदारसंघ यापूर्वी तिथं दोन्ही वेळेला आमदार घडलेले आहेत शिवसेनेचे, आणि युतीमध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेला हा मतदारसंघ मिळालेला होता। आणि लोकसभेला ज्या वेळेला राष्ट्रवादीचे 2 भाग झाल्यानंतर शिवसेनेने रात्रीचा दिवस आणि रक्ताचं पाणी करून ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आहे आणि सुप्रियाताईंना चांगलं मतं मिळवून दिली। याचं कारण असं की आम्हाला हा विधानसभेला मतदारसंघ पाहिजे होता, आमचंही स्वप्न आहे की हा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून यावा। आणि ज्या वेळेला निवडणुकीमध्ये काम करत असताना आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि पवारसाहेबांनी आम्हाला खडकवासल्याला शब्द दिला होता की तुम्हाला हा मतदारसंघ देतो म्हणून, की त्यावेळेला पूर्ण सर्व शिवसैनिकांनी तुतारी हातात घेतली। आता माझी शिवसेना नेत्यांना आणि या राष्ट्रवादीचे खासदार सुप्रियाताई यांना विनंती आहे की आम्ही तुतारी हातात घेतली, या विधानसभेला तुम्ही मशाल हातात घ्या आणि शिवसेनेला विजयी करा अशी माझी विनंती आहे। संपूर्ण पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघांपैकी शिवसेनेचा कोर वोटर बेस असलेला 5-6 मतदारसंघांपैकी खडकवासला हा एक मतदारसंघ आहे। गेली अनेक वर्ष शिवसेनेची मागणी आहे की खडकवासला मतदारसंघ शिवसेनेला विधानसभा लढण्याची संधी या ठिकाणी मिळावी। लोकसभेच्या निकालांमधनं जे काही स्पष्टता या ठिकाणी आलेली आहे की लोकसभेचं जे 2019 लीड होतं 65 हजाराचं ते कमी करण्यामध्ये आणि सुप्रियाताईंना 20 हजारापर्यंत लीड कमी करण्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा फार मोठा हात आहे। अगदी सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादीचे पदाधिकारी सोबत नसताना शिवसेनेने पुढे येऊन काम केलं। अजितदादा पवारांसारख्या अतिशय तुल्यबळ नेत्याच्या विरोधामध्ये काम करण्याची ताकद ही शिवसैनिकांमध्ये पूर्वीही होती, आजही आहे आणि परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीला देखील होती। या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो आमचं असं म्हणणं आहे की हा शिवसेनेमुळे लागलेला आहे। त्यामुळं संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव असा मतदारसंघ आहे जो शिवसेनेला मिळू शकतो, शिवसेना त्या ठिकाणी लढू शकते आणि शिवसेना जिंकू शकते। आणि या एकाच कारणामुळे आम्ही वारंवार आमच्या वरिष्ठांकडे देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पदाच्या पदाधिकाऱ्यांकडे देखील मागणी केलेली आहे की खडकवासला मतदारसंघ हा शिवसेनेकडे असावा, तो लढण्याची संधी आम्हाला मिळावी। आणि या संपूर्ण जर मतदारसंघाची संधी आम्हाला मिळाली नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं अस्तित्व जे आहे ते राहण्याची शक्यता अजिबात नाही आहे। आणि जर लोकसभेला शिवसैनिकांनी केलेली मदत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि त्यांचे संपूर्ण वरिष्ठ जे आहेत ते जर विसरणार असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेचा मतदार असलेला जो मतदार आहे तो वारंवार शिवसेनेला फसवण्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते। आणि राष्ट्रवादी काँग्रेसला केलेली मदत जर ते विसरणार असतील तर हा मतदार देखील त्यांना करायची मदत विसरून जाऊ शकतो अशी आमची धारणा आहे। एकंदर जर पाहिलं तर मागच्या 8 दिवसांमध्ये जे जागा वाटपाचं बैठका चालू आहेत त्या बैठकांकडे पाहता शिवसेना पक्षनेतृत्वाने सामंजस्याची भूमिका आजपर्यंत त्या ठिकाणी घेतलेली आहे।
आणि महाविकास आघाडी टिकावी यासाठी सर्वात जास्त पुढाकार उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. असं असताना देखील पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेला त्या ठिकाणी इतर पक्षांपेक्षा त्या ठिकाणी कमी जागा द्यायचा प्रयत्न सुरू आहे. इतर पक्षांना म्हणजे आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीला त्या ठिकाणी झुकत माप देण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी आहे आणि शिवसेनेला कुठेतरी डावललं जातं ही शिवसैनिकांची भावना या ठिकाणी झालेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसैनिकांचं जे योगदान होतं हे योगदान सर्वांनी त्या ठिकाणी जाणलेलं आहे आणि सर्वांची त्याला मान्यता आहे आणि सर्वांनी वेळोवेळी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे की बारामती लोकसभेची जी निवडणूक होती ही हाय व्होल्टेज निवडणूक होती. संपूर्ण देशाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं होतं आणि असं असताना शिवसेनेमुळे त्या ठिकाणी आज 1.5 लाखाचं मताधिक्य त्या ठिकाणी सुप्रियाताईंना बारामतीमध्ये मिळालं होतं आणि याचं सर्वात मोठं योगदान हे शिवसेनेचं होतं आणि हे सर्वांनी वेळोवेळी मान्य केलेलं आहे. आणि प्रचाराच्या दरम्यान सुद्धा सुप्रियाताईंनी आणि त्यांच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी स्वतः सांगितलेलं आहे की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसैनिक त्या ठिकाणी 4 पावलं पुढं होता आणि शिवसेनेने ही निवडणूक हाती घेतली होती आणि हे जर त्यांना मान्य आहे तर मग शिवसेनेची ताकद जर त्यांना मान्य आहे तर मग शिवसेनेच्या जागा देण्यासाठी सुद्धा त्यांनी पुढाकार घ्यावा अशी शिवसैनिकांची भावना आहे आणि वेळोवेळी त्यांनी त्या ठिकाणी ती भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. प्रचारादरम्यान सुद्धा सुप्रियाताईंनी सांगितलेलं आहे की शिवसेनेने जी काही त्यांना मदत केलेली आहे त्याचंही पावती त्यांची परतफेड ही नक्की केली जाईल आणि शिवसेनेवरती अन्याय होणार नाही अशी भूमिका त्या ठिकाणी ताईंनी घेतली होती. आमच्या खडकवासला मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी झाली होती आणि या बैठकीला आमदार रोहितदादा पवार हे स्वतः उपस्थित होते आणि त्यांनी त्या बैठकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं होतं की खडकवासल्यामध्ये जर चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी सुप्रियाताईंना मिळाले तर चांगलं मतदान जर झालं तर त्या ठिकाणी शिवसेनेच्या मागणीचा आम्ही नक्कीच विचार करू अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली होती. परंतु कुठंतरी राष्ट्रवादीच्या लोकांना या सर्व गोष्टीचा विसर पडलेला आहे असं आम्हाला आता शिवसैनिकांना वाटतंय आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्व एकत्र येऊन ही मागणी पुन्हा एकदा करत आहोत की शिवसेनेला या ठिकाणी खडकवासला मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची संधीही मिळावी. जर का महाविकास आघाडीला महाविकास आघाडीमधला घटक पक्ष असलेला शिवसेनेला हा मतदारसंघांना सोडता पुन्हा एकदा राष्ट्रवादीला अर्थात तुतारी गटाला उमेदवारी गेल्यास शिवसेनेची काय भूमिका? आम्हाला अजूनही खात्री आहे की आदरणीय नेते आपल्या देशाचे नेते श्री शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे एकत्रितरित्या या ठिकाणी पुणे जिल्ह्याला न्याय द्यायचा प्रयत्न शिवसेनेला न्याय द्यायचा प्रयत्न करतील आणि या ठिकाणी कुठेही अन्याय होणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. आणि तरी देखील असं काही झालं तर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित बसून आमच्या पक्ष नेतृत्वाचं पुढं आमचं घराणे त्या ठिकाणी मांडू आणि पक्ष नेतृत्व जे काही निर्णय देईल त्याला आम्ही बांधील राहू. या ठिकाणी एक तुम्हाला सांगतो की खडकवासल्याची जर परिस्थिती आपण पाहिली तर मागच्या वेळेस 2019 जी राष्ट्रवादीची ताकद होती ती ताकद आता राहिलेली नाही आहे. 7 नगरसेवक त्या ठिकाणी अजितदादा गटात गेलेले आहेत. बरेचसे नेते मंडळी त्या ठिकाणी अजितदादा पवारांच्या पक्षात गेलेले आहेत आणि खडकवासल्यामध्ये आजही तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेसला शिवसेनेशिवाय पर्याय नाही आणि शिवसेनेला राष्ट्रवादी काँग्रेसला शिवाय पर्याय नाही. दोघांनाही एकमेकाच्या मदतीची गरज आहे. नुसतं खडकवासल्यातच नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला ही शिवसेनेची गरज आहे, शिवसेनेला राष्ट्रवादी काँग्रेसची गरज आहे. त्यामुळं जागावाटपामध्ये सुद्धा तशीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घ्यावी अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. शिवसेनेला हा मतदारसंघ मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. आम्ही आमची भूमिका वेळोवेळी आमच्या वरिष्ठांपर्यंत मांडलेली आहे. पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिनभाऊ आहिर यांनी पण आम्हाला शब्द दिलेला आहे की खडकवासला आपण घ्यायचाच आहे म्हणून. आणि खडकवासल्याच्या थोडीशी आम्ही इतिहास सर्व आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आम्ही त्यांना सांगितलेलं आहे खडकवासला आपल्याला मतदारसंघ का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा, तर इथं शिवसेनेचा आमदार होऊ शकतो असा आम्ही त्यांना सविस्तर सगळं खडकवासल्याची सगळं पार्श्वभूमी सांगितल्यानंतर वरिष्ठ पण खडकवासला मतदारसंघ घेण्यास इच्छुक आहेत.